आपण या 7व्या अध्यायावर आज आहोत, ज्याचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण अध्यायाचे 20 श्लोक मला वाटतं पूर्ण केलेले आहेत. गेल्या अध्ययन वर्गामध्ये तुमच्यापैकी मला वाटतं भारती माताजी होत्या, संजना माताजी येऊ नव्हत्या शकल्या, शुभा माताजी नव्हत्या, सुनील प्रभूजी होते. तर आपण एक छान सेशन झालं आणि खूप छान इंटरॅक्शन झालं. संजना माताजी, तुम्ही आता पुढच्या वेळेला आपण पुन्हा पुढचे 6 अध्याय गेल्यानंतर झाल्यानंतर सुद्धा पुन्हा आपण एक असंच इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवू आणि मधून मधूनही आपण असे इंटरॅक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करूया. खूप छान संवाद झाले त्या दिवशी. प्रत्येकाने खूप सुंदर शेअर केलं. भारती माताजींनी खूप सुंदर बनवलं होतं. सुनील प्रभूजी छान बोलले, किरण प्रभूजी होते, वाल्मिकी प्रभूजी होते. खूप छान बोलले सगळेजण. आणि जे काही प्रॅक्टिकल ऍस्पेक्ट जो कुठेतरी थोडा मिसिंग वाटला त्या दिवशी, तो पुढच्या वेळेला नक्की सगळ्यांच्या लक्षात आलं, की ज्या अध्यायातून आपण जे काही जाणतो आहोत, मग पहिला टप्पा आहे कर्मयोगाचा, जो दुसरा टप्पा सुरू केला आहे भक्ती योगाचा, आणि तिसरा आहे ज्ञानयोगाचा. ज्ञान तर ओसंडून वाहत आहे. प्रत्येक दुसऱ्या अध्यायापासून ज्ञानाचा प्रवाह सुरू झालेला आहे. भगवंत ज्ञान देत आहेत अर्जुनाला. मनात प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देत देत भगवंत सगळ्या प्रकारे अर्जुनाला समजावतायत, सांगतायत. आणि त्याचा जो दृष्टिकोन आहे, जसं आपण बघितलं, उत्तम आध्यात्मिक गुरु हा शिष्याचं शिष्याचा दृष्टिकोन कशा प्रकारे बदलतो. आणि म्हणूनच जो अर्जुन पहिल्या अध्यायात म्हणतोय की मला निश्चित काही कळत नाही, तो 18व्या अध्यायात म्हणतोय माझा सगळा मोह नष्ट झालेला आहे आणि आता तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. अशा प्रकारे ज्या ज्या अर्जुनाची मनस्थिती, आणि त्या मनस्थितीला आपण या तिन्ही टप्प्यातून जे जाणलेलं आहे. आणि पहिल्या अध्यायात तर भगवंत काहीच बोललेले नाही आहेत, परंतु ज्या ज्ञानामुळे आणि ज्या दृष्टिकोनातून अर्जुनाने आता पुढचे जे काही भगवंतांनी दिलेली उत्तर आणि भगवंतांचं जे ज्ञान अर्जुनाला मिळालेलं आहे, या सगळ्याने कुठेतरी सगळा दृष्टिकोन बदलून अर्जुनाला ते समजतंय. आणि तोच जो जो प्रतिनिधित्व करतोय, जो सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय, आणि म्हणूनच हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं त्याने अर्जुन याचं प्रतिनिधित्व करतोय. आणि म्हणूनच आपल्याला कुठेतरी आपल्या प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये आपण कशा प्रकारे या योगाला, मग ज्या भगवंतांशी आपण जोडलो जातोय, कर्मयोगातून जे निष्काम कर्म आहे, भक्ती योगातून जी भक्ती, अवीट भक्ती, आणि ज्ञानयोग जे भौतिक गोष्टींची कशा प्रकारे आपल्याला कुठेतरी अलिप्त ठेवण्यासाठी, आणि या भक्ती मार्गामध्ये कशा प्रकारे स्वतःला पूर्णपणे समरस करण्यासाठी, त्या भक्ती मार्गावरती पूर्णपणे समरस होण्यासाठी त्या भौतिक गोष्टीतून कशा प्रकारे स्वतःला अनासक्त करायचं, या सगळ्याचं ज्ञान आपल्याला प्रत्यक्ष भगवंत पुढच्या 13 ते 18 या अध्यायामध्ये भगवंतांनी दिले. आणि म्हणूनच या सगळ्या ज्ञानाला आपण कशा प्रकारे आपल्या प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकू. जसं मी म्हणते की आपण हे सगळं ज्ञान घेतोय, याचं इम्प्लिमेंटेशन किती आहे, किती आचरणात आणतोय, किती जगतोय भगवद्गीता, हे हे खूप महत्वाचं आहे. आता आपण ऐकलं की लहान मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीता इंट्रोड्यूस केली जाते. खूपच सुंदर गोष्ट आहे ही. पण त्याचे जे ऍस्पेक्ट्स आहेत आणि ज्या प्रकारे ते आता म्हणजे अजून कळायचंय कसं ते, पण मुलांना त्या वयामध्ये, जसं आपण आपल्या इस्कॉन मधला हा जो वर्ग घेतला जातो 6 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. कारण त्या वयामध्ये मला वाटतं आपल्याला आता, म्हणजे मला स्वतःला 48व्या वर्षी हे समजलंय, पण कुठेतरी ते ज्ञान मिळणं आणि इतक्या लहान वयामध्ये ते ज्ञान मिळणं, हे हे खूप कुठेतरी ते मार्ग मिळायला आणि तो कुठेतरी ती डायरेक्शन आणि या सगळ्या गोष्टींना किती किती उपयुक्त आहे, हे आपल्याला निश्चितच मानलं पाहिजे. कारण हे ज्ञान आहे, हे ज्ञान अत्यंत प्रॅक्टिकल ज्ञान आहे. आणि या ज्ञानाचा अ, अ, ज्या प्रकारे जर लहान मुलांना त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्याच तितकं, म्हणजे आपण म्हणतो ना, त्यांना समजेल त्या भाषेमध्ये सांगणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून गोष्टी रूपात आपण ह्या इस्कॉनच्या पण मध्ये जे वर्ग घेतले जातात, 6 ते 14 हा वयोगट मुद्दाम त्याच्यामध्येही पुन्हा विभागणी केली आहे, 6 ते 10, 11 ते 14. कारण कसं असतं, मुलांची आकलन शक्ती, त्यांची जी ग्रास्पिंग पॉवर असते ती बदलते, आणि त्याप्रमाणे मग 11 ते 14 वयोगटातली मुलं थोडंसं हायर लेवलचं समजू शकतात. असा जो उद्देश, म्हणजे सांगण्याचा उद्देश इथे असा आहे की प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये, आणि म्हणून लहान मुलांना त्यांच्या वयामध्ये त्या मिळणं, हे ज्ञान खरोखर खूप सुवर्ण संधी आहे. खूप सुवर्ण संधी आहे. आणि भगवंतांचं हे ज्ञान मिळणं, हे मला वाटतं खूपच गरजेची गोष्ट आहे, आत्ताच्या काळाची गरज आहे. आणि ते म्हणून आता इस्कॉनमध्ये युथ वर्ग जो घेतला जातो, सगळ्यात वल्नरेबल ती पिढी मला असं वाटतं, आणि विच इज रिअली रिक्वायर्ड. कारण एक जी डायरेक्शन हवी, खूप पेशन्स हवा या पिढीला, आणि एक
प्रचंड कॉन्फिडन्स आहे, पण कुठेतरी तो पेशन्स हवा आहे, ती डायरेक्शन हवी आहे, नाहीतर भरकटती. म्हणजे मी म्हणत नाही प्रत्येक जणच प्रत्येक फेजेस मधनं जात असतो, पण योग्य मार्गदर्शन हे किती महत्वाचं आहे हे हे आपल्याला पदोपदी जाणवतं. आणि म्हणूनच 16 to 25 जो युथ वर्ग घेतला जातो, मला वाटतं तो सगळ्यात महत्वाची ती जनरेशन म्हणजे नो डाऊट ऍडल्ट लोकांना म्हणजे त्यांच्या मॅच्युरिटीने जेव्हा आपण एक 25 नंतर एक मतं फिक्स झालेली असतात, काही एक मॅच्युरिटी, काही एक प्रगल्भता विचारांमध्ये आलेली असते आणि त्या विचारांनाही एक कुठेतरी फिक्सेशन मिळतंय, कुठेतरी त्याला आधार मिळतो. या सगळ्याची खूप गरज आहे, प्रत्येक वयातच मला वाटतं गरज आहे. पण ही तरुण पिढीला ही जास्त गरज आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि कुठेतरी कुठल्याही चुकीच्या उद्देशाने नाही, पण ती एक डायरेक्शन मिळायच्या दृष्टीने खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणून उद्देश हा आहे, इथे मुद्दा एवढाच होता की प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन ऑफ द नॉलेज. आणि ते महत्वाचं आहे, जे आपण पुढच्या टप्प्यामध्ये पुन्हा भक्तियोग संपल्यानंतर पुन्हा आपण त्यावर चर्चा निश्चित करू. मला खूप आनंद वाटेल आणि खूप छान प्रतिसाद मिळाला, तर खूप छान वाटलं. आणि असाच आपण पुढेही नक्कीच प्रतिसाद तुमच्याकडून मिळेल ही मला खात्री आहे. तर फार वेळ न घेता तुमचा आपण पुढे जाऊया. आणि 7व्या अध्यायाच्या 21व्या, आज 7वा अध्याय पूर्ण होईल, बघूया आपण 8वा सुरू करू, नाही तर मग भागवताचा वर्ग आहे त्याच्यामुळे खूप मी जास्त वेळ घेणार नाही. आणि 6:30ला मला वाटतं एक वर्गही या लिंकवर सुरू होतो, त्यामुळे त्याच्या आतमध्ये जरी आपण संपवलं तरी आज प्रयत्न असेल. तर अशा या ज्ञान विज्ञान योगावरती आपण आहोत. आणि म्हणून ज्या ज्ञानाचं विज्ञान म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो ना की पुढे जाऊन आपल्याला बरेच टप्पे बघायचे, ज्याच्यामध्ये अन्नमय, प्राणमय, मनोमय, ज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. मग ज्ञान विज्ञानमय कोश हा आहे की ज्याच्यामध्ये हे सगळं जे ज्ञान घेतलं जाते, या ज्ञानाचं पुन्हा आपण जो आधीच्या टप्प्यावरती बोलत होतो की इम्प्लिमेंटेशन किती महत्वाचं आहे. नुसतंच ज्ञान घेऊन त्या ज्ञानाला काहीच त्याचा वापर नाही केला तर काय उपयोग आहे हो. मला गीता येते, मला गीतेचे सगळे श्लोक पाठ आहेत, मला सगळ्या अध्यायांबद्दल माहिती आहे, पण पण प्रत्यक्षात काय, प्रत्यक्षात वागणूक काय, प्रत्यक्षात आचरण काय. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे मला वाटतं. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा हे ज्ञान दिलेलं आहे, अर्जुनाच्या मनात प्रश्न येतात कारण अर्जुन त्या खूप पुढच्या लेवलचा आहे. म्हणजे अर्जुनाने ज्या तो सामान्य नाही, परंतु त्याच्या मनातले जे प्रश्न आहेत हे निश्चितच कुठेतरी त्याच अनुषंगाने आहेत, कारण ते ज्ञान आपल्यासाठी मिळावं. आणि म्हणूनच त्या ज्ञानामध्ये पुढे पुढे वृद्धिंगत होत जात आहे ते ज्ञान. आणि त्या ज्ञानाला एक एक दिशा आहे आणि त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनातल्या प्रश्नांना उत्तरं मिळत आहेत. तर आपण या ज्ञान विज्ञान युगात आपण बघितलं की दुर्मिळ असा महात्मा भगवंतांना जाणू शकतो आपण. त्या माधवेंद्रपुरीची गोष्ट सुद्धा मी तुम्हाला कथा सुद्धा सांगितली की कशा प्रकारे मग दृष्टांत दिलेला आहे माधवेंद्रपुरींना. आणि मग ज्या कृष्ण भावनेमध्ये आणि ज्या शुद्ध भक्ताला, ज्या विशुद्ध भक्ताचं आपण वर्णन ऐकलेलं आहे, मग बऱ्याच अध्यायांमध्ये याचा उल्लेख झालेला आहे. आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष भगवंतांनी त्याच्याही आधीच्या काही श्लोकांमध्ये आपण भगवंतांनी प्रत्यक्ष ज्या भौतिक गोष्टीतून आपल्या विभूतींचं संक्षिप्त असं दर्शन दिलेलं आहे की पाण्याच्या चवीमध्ये मी आहे, सूर्यचंद्रामध्ये, बुद्धिमानांच्या बुद्धिमत्तेमध्ये, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीत की परमात्म्याचा निवास हा प्रत्येक जीवामध्ये आहेच. आणि त्या प्रकारे परमात्मा या सगळ्या गोष्टींमध्ये त्या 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 काय म्हणतात ना, त्याशिवाय काहीच नाही. म्हणजे परमात्म्याच्या अस्तित्वाशिवाय आणि परमात्म्याच्या असण्याशिवाय त्याला काहीही अर्थ नाही. आणि म्हणूनच जे काही ते आहे त्याला भगवंतच कारणीभूत आहेत. कशा प्रकारे भगवंतांनी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे. मग आपण पराशक्ती, अपराशक्ती आणि तटस्थ शक्ती याबद्दलही जाणलेलं आहे कुठेतरी की अपराशक्ती की जी कनिष्ठ शक्ती आहे भगवंतांची, श्रेष्ठ शक्ती ही पराशक्ती आहे. आणि आपण या पराशक्तीचाच भाग आहोत, पण आपण या तटस्थ शक्तीवर कुठेतरी निवास करतोय. आणि या तटस्थ शक्तीवर आपलं मूळ रूप आपण विसरलोय, कृष्णाचं विस्मरण झालेलं आहे. आणि म्हणूनच ते स्मरण होणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठी या आध्यात्मिक मार्गाकडे जायचंय की मग भौतिक गोष्टींकडेच कुठेतरी पुन्हा गुंतून पडायचंय. त्या अपराशक्तीचा जीव हा कुठेतरी उपभोग घेतोय. आणि या सगळ्याचा उपभोग घेत घेत तो त्या मायेमध्येच कुठेतरी गुंतून पडलेला आहे. आणि म्हणून भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, पण ज्या प्रकारे भगवंतांचं अस्तित्व असे आणि भगवंत असे आहेत की त्या कमळाच्या पानाप्रमाणे की सगळ्याची निर्मिती करून भगवंतांवर त्याचा कुठलाही प्रभाव नाहीये. भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, पण म्हणून त्या त्रिगुणांचा भगवंतावर कुठलाही प्रभाव नाही. भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आणि हेच आपण जेव्हा
तशा प्रकारे वर्णनात्मक दृष्ट्या बघितलं की भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आणि मग ज्या अचिंत्य भेदाभेद की एकाच वेळेला भगवंत निरनिराळ्या ठिकाणी उपस्थित असू शकतात. आणि या गोष्टीला कशा प्रकारे भगवंतांची इंद्रिय आहेत, की एक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करू शकतं, आणि म्हणून आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो भगवंत आपल्या डोळ्यांनी सुद्धा ते ग्रहण करू शकतात. म्हणजे या सगळ्या गोष्टींना कुठेतरी खूप महत्व कशा प्रकारे एक सेकंद या. बसव. अशा प्रकारे भगवंतांच्या या शक्तींना आपण जाणलंय, परा अपरा आणि तटस्थ शक्ती, आणि मग या जीवाची निर्मिती भगवंतांनीच केलेली आहे. या जीवाला सगळं ज्ञान दिलेलं आहे, पण एक स्वातंत्र्य दिलंय, आणि ही सूट दिली आहे इच्छा करण्याची, म्हणून हा जीव 84 लक्ष योनीतून कुठेतरी फिरत राहिलेला आहे. आणि मग गेल्या अध्यायामध्ये मला वाटतं 20व्या अध्यायावर आपण कुठेतरी चर्चा थांबवलेली आपली. आपण पुन्हा 20व्या अध्यायाला आणि त्याची थोडीशी 19व्या अध्यायाची आ, सुरुवात आपण बघूया. जे मी महात्मा, दुर्लभ महात्मा. आणि म्हणूनच बहुनाम जन्म नामंते ज्ञानवान्मान प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. अनेकानेक जन्म मृत्यू यानंतर ज्याला वास्तविक ज्ञान होतं, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचं परमकारण असल्याचं जाणून मला शरण येतो, आणि असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. मग अनेक जन्म शक्य येतो, म्हणजे एका जन्मामध्ये खूप कठीण आहे हे. अनेक जन्मातनं कुठेतरी आपण त्या सुरुवातीला तरी लागतो, की भगवंतांना जाणायचा कुठेतरी प्रयत्न सुरू केलेला आहे, भगवंतांवर नितांत श्रद्धा आहे, भगवंतांवर नितांत प्रेम आहे, मनापासून आपली ती श्रद्धा, आपण त्या श्रद्धेला कुठेतरी त्या टप्प्यावरून जायचंय, आणि त्या सगळ्या मार्गातून कुठेतरी ते चेतो दर्पण मार्जनम, म्हणजे त्या मनाला शुद्ध करायचं. आणि या आत्म्याची शुद्धी कशाने होणार आहे? या ज्ञानाने. आणि ही प्रगल्भता विचारांची जशी जशी होणार आहे, जसं जसं ज्ञान घेता येणार आहे, जसं या वेदांचा शास्त्रांचा अभ्यास केला जातो, त्याचप्रमाणे तो महात्मा, आणि म्हणूनच या गोष्टींना तो जाणू शकतो, आणि या सगळ्या गोष्टींचं कारण भगवंत आहे. कारणांचं परम कारण हे भगवंत आहेत, सर्व परम सत्य भगवंत आहे. आणि असा हा महात्मा खूप दुर्लभ असतो, अत्यंत दुर्लभ असतो, आणि तोच भगवंतांना शरण जाऊ शकतो. कामैस्तैर्तैर्तज्ज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवतः तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियताः स्वया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग जिथे सकाम कर्मामध्ये मनुष्य अडकलेला आहे, जे भौतिक कल्मशातून मुक्त झालेले आहेत, ते भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये स्वतःला अगदी पूर्णपणे समरस करतात. पण जे अजूनही त्या, जसं मी म्हंटल की ज्या अपराशक्तीचा जे उपभोग घेत आहेत, असे जे आहेत, असे हे सर्व लोक. एक सेकंद दरवाजा.
आणि म्हणूनच ज्या प्रकारे जे भौतिक कल्मशातून पूर्णपणे मुक्त झालेले नाहीयेत, इच्छा प्राप्तीसाठी भगवंतांचा आश्रय घेतात, परंतु तेच बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित. आता कशा प्रकारे जे शुद्ध भक्त आहेत, जे भक्त आहेत, आणि मग ज्या प्रकारे जे अजूनही ज्या भौतिक कर्मांमध्ये कुठेतरी अडकलेले आहेत, आणि म्हणून आपण बघितलं इथे की जे सर्व भौतिक कल्मशातून मुक्त झालेले आहेत ते भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतात. जोपर्यंत भौतिक कल्मश पूर्णपणे नाश नाहीशी होत नाही तोपर्यंत ते स्वभावतःच अभक्त असतात. परंतु जे केवळ भौतिक इच्छाप्राप्तींसाठी भगवंतांचा आश्रय घेतात ते सुद्धा बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, कारण ते वास्तविक ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात. सकाम कर्मात कुठेतरी आहेत, यज्ञ याग पुण्यकर्म करतायत, देवी देवतांची पूजा करतायत, म्हणून कुठेतरी त्या प्रयत्नात आहेत, म्हणजे भगवंतांना शरण जाण्याच्या त्या स्टेप्स मध्ये आहेत. कुठेतरी ती जी भावना आहे ती भावना कुठेतरी आहे, आणि ती सुप्त स्वरूपात असली तरी त्याला कुठेतरी ग्रोथ आहे, आणि म्हणूनच मग ते इतर बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाही, आणि म्हणूनच ते ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात. ते लवकरच सर्व भौतिक कामवासनातून मुक्त होतात. आणि म्हणूनच आपल्याला ज्या अल्पबुद्धी लोकांनी आपली आध्यात्मिक जाणीव गमावली आहे ते तत्काळ भौतिक इच्छापूर्ती होण्यासाठी देवदेवतांचा आश्रय घेतात. सामान्यतः असे लोक भगवंतांचा आश्रय घेत नाहीत, कारण ते रजोगुणात तमोगुणात स्थित असतात, आणि म्हणून ते निरनिराळ्या देवतांची उपासना करतात. आता आपण जे आधीच्या 3ऱ्या अध्यायात 4थ्या अध्यायात याचा उल्लेख होता. आणि जे देवी देवतांची पूजा करतात, आता ज्या देवी देवतांची पूजा केली जाते, मग जसं त्या अध्यायामध्ये वर्णन आहे की जे यज्ञ सगळे हा विष्णूंना अर्पण केले जातात, आणि विष्णूंपासूनच या सगळ्या गोष्टींची आपल्याला प्राप्ती होत असते. आणि मग ज्या प्रकारे सर्व देवी देवता या ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, आणि त्यांच्यापासून या सगळ्या भौतिक इच्छापूर्ती केली जाते, पण कुणाच्या आदेशानुसार? तर भगवंतांच्या आदेशानुसार. हे जाणणं महत्वाचं आहे, परंतु या अज्ञानी लोकांना याची कल्पना नसते, आणि म्हणूनच ते फक्त त्या समाधानासाठी, त्या गोष्टी मिळवण्यासाठी, कारण कुठेतरी ती वासना असते, फक्त रजोगुण आणि तमोगुणामध्ये स्थित असतात ती लोक, आणि म्हणूनच त्या लोकांना पूर्णपणे त्याच्या भगवंतांच्या महिम्याची आणि भगवंतांच्या त्या स्थानाची पूर्ण महती नसते, आणि म्हणूनच मग ते निरनिराळ्या देवी देवतांची पूजा करतात. ते योग्य पद्धतीने ती पूजा केली जात नाही, कारण देवी देवता या भगवंतांचेच अंश आहेत. जसं आपल्याला आपण आध्यात्मिक आहोत, आपण मूळ आध्यात्मिक आहोत, परमात्म्याचाच आपण अंश आहोत, त्याचप्रमाणे देवी देवता पण निश्चितच कुठेतरी पुढच्या टप्प्यावर, आणि या देवी देवता या भगवंतांच्या खूप निकट आहे. आणि म्हणून इथे आपल्याला जाणून घ्यायचंय की त्यांची पूजा केली जाते, जे पूजा करतात ते कुठल्या तरी अपेक्षेने केली जाते. आणि म्हणूनच कशा प्रकारे? तर बघा की विशिष्ट हेतू प्राप्ती करून घेण्यासाठी देवदेवता या भगवंतांपेक्षा श्रेष्ठ आहेत असं या भगवत भक्तांना, म्हणून जे भगवत भक्त नाहीत त्यांना वाटतं की या देवी देवताच आपली इच्छा पुरवत आहेत. पण त्याबद्दलचं ज्ञान जाणून घेणं, कृष्णांबद्दल जाणून घेणं, कृष्ण कोण आहेत, आणि भगवंतांबद्दलचं पूर्ण ज्ञान, भगवंतांचं ऐश्वर, आणि भगवंत पूर्ण पूर्ण विदस्य कशा प्रकारे पुरुषोत्तम आहेत, ज्या व्यासमुनींनी, नारद मुनींनी ज्यांना ज्या परमसत्याला जाणलेलं आहे, ज्यांनी वेदांमधून शास्त्रांमधून हे पूर्णपणे उल्लेखलेलं आहे, अशा प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा स्वतःच्या स्वमुखातून त्यांच्या विभूतींचं दर्शन दिलंय. कारण भगवंतांना कोणीच जाणू शकत नाही, त्यांचं मूळ कोणीच जाणू शकत नाही, हे भगवंतांनी 10व्या अध्यायात पुढे आपल्याला निश्चित अजून सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि म्हणून इथे शुद्ध भक्त काय जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे सर्वेश्वर आहे. चैतन्य चरितामृतामध्ये सांगण्यात आलं आहे की एकले ईश्वर कृष्ण आर सव भृत्य, सगळे सेवक आहेत. बघा, केवळ भगवान श्रीकृष्ण हे स्वामी आहेत, इतर सर्वजण सेवक आहेत. म्हणून शुद्ध भक्त आपल्या भौतिक गरजांच्या तृप्तीकरिता देवदेवतांकडे कधीही याचना करीत नाही. तो भगवंतांवर पूर्णपणे विसंबून असतो, तो भगवंतांवर त्याची नितांत श्रद्धा असते, आणि जे काही भगवंत देतात त्यामध्ये तो अत्यंत संतुष्ट असतो, कारण तो जे करत असतो तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी करत असतो, आणि म्हणूनच जे काही मिळतं त्यामध्ये तो समाधानी असतो, त्यामध्ये तो संतुष्ट असतो. त्याला कुठल्याही गोष्टींची डिमांड करायची इच्छाही नसते आणि आवश्यकताही वाटत नाही. अशा प्रकारे तो विशुद्ध भक्त असतो.
यो यो यां यां तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विद्धयाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दूरपणे स्थित करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भगवंताला सगळ्याची काळजी. प्रत्यक्ष भगवंत त्या देवतांची उपासना, ज्या देवतांची तुम्ही उपासना करू इच्छिता त्यांच्यावरची श्रद्धा दृढ करण्याची सुद्धा भगवंत काळजी घेतो बघा, की जेणेकरून तुम्ही ज्या देवताची पूजा करताय त्याला स्वतःला समर्पित करू शकता. अशा प्रकारे भगवंत आपली काळजी घेते. आणि म्हणून इथे भगवंतानी म्हटलंय की प्रत्येकाला भगवंतानी स्वातंत्र्य दिले. जर मनुष्याला भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरोखरच अशा सुविधा जर त्याला भौतिक देवतांकडून प्राप्त करून घ्यावयाची इच्छा असेल, तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित असलेले भगवंत त्या मनुष्याची इच्छा जाणतात आणि त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. सर्व जीवांचे परमपिता या नात्याने भगवंत जीवाच्या स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाही. मग तुम्ही काय इच्छा करायची त्याच्यात भगवंत इंटरफिअर करत नाही. इच्छा करणं सर्वस्वी भगवंतांनी तुमच्यावर सोडलं. उलट ते प्रत्येकाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून ते आपल्या भौतिक इच्छांची पूर्ती करू शकतील. बघा, कारण भगवंतांनी त्या इच्छेवरती कुठलंही आपलं स्वतःच काही असा काय म्हणतात ना त्याला, की कुठल्याही प्रकारचा डॉमिनन्स तो ठेवलेला नाहीये. कुठल्याही प्रकारचं भगवंतांनी त्याच्यावरती हक्क ठेवलेला नाहीये, की तुम्ही ती कुठलीही इच्छा करा. मग तुम्हाला अध्यात्म करायचंय, तुम्हाला भौतिक गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला कसं वागायचंय. मग पुढे आपल्याला मला वाटतं 8व्या का उपद्रष्टा 13व्या अध्यायामध्ये उल्लेख आहे, उपद्रष्टा आणि अनुमंता. कारण भगवंत निश्चितच उपद्रष्टा, म्हणजे ती अनुमती, भगवंतांच्या अनुमतीनुसार पान सुद्धा गवताचं हलणार, गवताचं पात सुद्धा हलत नाही, हे जाणणं महत्वाचं आहे. परंतु अशा प्रकारे जीवांच्या इच्छेवरती भगवंतांचा कुठलाही कंट्रोल नाहीये, नियंत्रण नाहीये. भगवंतांनी निर्मिती केली आहे, पण तुम्ही असंच करा तसंच करा हे भगवंत तुम्हाला सांगत नाही. ज्ञान देत आहेत, भगवद्गीता दिली आहे, भगवद्गीतेचं ज्ञान दिलेलं आहे, तुम्ही ठरवायचंय. बॉल इज इन युअर कोर्ट. आणि म्हणून तुम्हाला जर त्या भौतिक इच्छा हवी असतील, तर त्या इच्छेची पूर्तता सुद्धा भगवंत करायची काळजी घेत आहेत. यावर कोणी विचारेल की सर्व शक्तिमान भगवंत भौतिक सुखोपभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायेच्या जंजाळात का पडू देतात. बघा, इथे इथे आपल्याला पुढच्या अध्यायात पण त्याचा उपद्रष्टा आणि अनुमंता. तर या प्रश्नाला उत्तर असं आहे की जीवाच्या ठाई परमात्मा रूपाने असणाऱ्या भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत, तर जीवांच्या स्वातंत्र्याला काहीच अर्थ राहत नाही. मग ते स्वातंत्र्य नकोच ना, मग ते स्वातंत्र्य भगवंत देणारच नाही. आणि म्हणूनच मग जे काही आहे ते सगळं खूप कठोरपणे आणि खूप असं काय म्हणतात ना, नियमात आणि तसंच तसंच केलं जाईल. पण ती इच्छा दिली आहे भगवंतांनी, ती सूट दिली आहे. आणि म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देतात, ज्याला जे आवडेल ते प्रदान करतात. परंतु अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेत आढळतो की मनुष्याने इतर सर्व कार्यांचा त्याग करून त्यांना पूर्णपणे शरण गेलं पाहिजे. केवळ यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो. कारण भगवंतांनी सांगितलंय, तू जर रजो आणि तमो गुणात गेलास तर तुझी काय अवस्था होणार आहे. 14व्या अध्यायात आपल्याला त्या व्यक्तीविषयी पूर्ण जाणता येईल. 16व्या अध्यायात त्या आसुरी वृत्तीविषयी जाणता येईल. मग भगवंत सगळ्याचे परिणाम सांगतायत. मग तुम्हाला ठरवायचंय की तरी तो खड्डा दिसतोय समोर, तरी त्या खड्ड्यात जाऊन पडायचंय. भगवंत काहीही करू शकत नाही. कारण भगवंत उपद्रष्टा अनुमंता, त्याची अनुमतीही भगवंत देत आहेत, कारण तुम्ही ती इच्छा केली आहे.
तुम्ही काय इच्छा करायची आहे याचं ज्ञान भगवंतांनी दिलंय, पण काय करायचे हे भगवंत तुम्हाला स्पष्टपणे किंवा तुमच्यावर कुठलंही लादत नाहीयेत त्यांचं. हे लादणं, मला तो शब्द मला, की भगवंत स्वतःला तुमच्यावर लादत नाहीयेत. म्हणून जे काही घडतंय ते तुमच्या कर्माने तुम्ही घडवताय. कशालाही भगवंतांना दोष देऊ नका, कशालाही भगवंतांमुळे हे असं झालं, भगवंतांमुळे. कारण भगवंत निश्चित सगळ्याला अनुमती देत आहेत, पण तुमच्या कर्माने तुम्ही त्या गोष्टी कशा कशा करून घ्यायच्या आहेत आणि कशा प्रकारे स्वतःला मोल्ड करायचंय, हे सर्वस्वी भगवंतांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि म्हणून भगवंतांनी या सगळ्या जीवांच्या गरजा पुरवण्याची सुद्धा काळजी घेतलीये. नाहीच पुरवल्या तर त्या स्वातंत्र्याला काय अर्थ आहे? म्हणून याचं उत्तर इथे अशा प्रकारे दिलं. पण जो सुजाण म्हणून, जो सात्विक आहे, जो विशुद्ध मनाचा आहे, त्यांनी या भगवंतांना जाणलेलं आहे आणि भगवंतांच्या या अस्तित्वाला पुरेपूर, या परम सत्याला, या परम तत्वाला जाणलेलं आहे. आणि म्हणूनच तो या भौतिक इच्छांमधून स्वतःला पूर्णपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न आटोकाट प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ऍटलिस्ट त्या मार्गावर स्वतःला प्रगत करायचा प्रयत्न, आणि तरच त्याचमुळे मनुष्य सुखी होऊ शकतो. जीव आणि देवी देवता बघा, या भगवंतांच्या इच्छेच्या अधीने, खूप सुंदर तात्पर्य आहे प्रभुपादांचं, म्हणून मला अगदी म्हणजे वाचल्याशिवाय पुढे जावत नाही. म्हणून जीव स्वतःच्या इच्छेने देवतांची आराधना करू शकत नाही. तसेच भगवंतांच्या इच्छे वाचून बघा किती सुंदर दिलेले आहे. म्हणून म्हणजे जीव आणि देवदेवता दोघेही भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहेत. म्हणून जीव स्वतःच्या इच्छेने देवतांची आराधना करू शकत नाहीत. तसेच भगवंतांच्या इच्छे वाचून देवता कोणता वरही प्रदान करू शकत नाहीत. जीवही इच्छेच्या अधीन. मग ही इच्छा जी आहे ना, ती निश्चितच भगवंतांच्या हातात आहे आणि म्हणूनच ती सूट दिलेली आहे. पण देवी देवतांनी काय, त्यांच्या मार्फतच हे केलं जातंय. आणि जीवाचं सुद्धा ही निर्मिती केलेली आहे, ते निश्चितच भगवंतांच्या इच्छेच्या अधीन. आणि म्हणूनच कशा प्रकारे, की त्याशिवाय, भगवंतांच्या अनुमतीशिवाय कुठल्याच गोष्टी पुढे जाणार नाही. आणि म्हणून असे सांगितले जाते की भगवंतांच्या इच्छेवना गवताचे पातेही हलत नाही. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे सामान्यतः भौतिक जगात पीडित झालेले लोक देवतांकडे जातात. मनुष्याला जर विशिष्ट गोष्टींची आवश्यकता असेल तर तो त्यानुसार विशिष्ट देवतेची उपासना करू शकतो. उदाहरणार्थ, रोगी मनुष्य सूर्यदेवाची उपासना करू शकतो. विद्यार्जन करण्याची इच्छा असणारा मनुष्य सरस्वती देवीची उपासना करू शकतो. आणि सुंदर पत्नी प्राप्त करण्याची इच्छा असणारा मनुष्य भगवान शंकराची अर्धांगिनी उमादेवीची उपासना करू शकतो. याप्रमाणे वैदिक शास्त्रांमध्ये विविध देवदेवतांनुसार विविध प्रकारच्या उपासना विधी सांगण्यात आलेले आहेत. जीवाला विशिष्ट सुखाचा उपभोग घ्यायचा असल्या कारणाने भगवंत त्या जीवाला विशिष्ट देवतेकडून तो वर प्राप्त करून घेण्यासाठी प्रबळ इच्छेने प्रेरित करतात. बघा, ही इच्छा प्रेरित केली जाते आणि म्हणून ते इच्छेच्या अधीन आहेत हे वाक्य वापरलंय. कारण शेवटी तुम्ही ती इच्छा केली आहे, त्याला भगवंत अनुमती दिल्याशिवाय ती पूर्ण होणार नाहीये. देवतांना भगवंतांची अनुमती असल्याशिवाय ते वर ते पूर्ण करूच शकणार नाहीये. इथे प्रत्येक गोष्टीला भगवंतांच्या अनुमतीची गरज आहे. आणि म्हणून त्यांच्या अनुमतीशिवाय या गोष्टी पुढे होणारच नाही. म्हणून त्या प्रबळ इच्छेने सुद्धा तो ती जी एकदम डेस्परेशन असतं ना, ते डेस्परेशन सुद्धा मग भगवंत त्याची अनुमती देतात, तेव्हाच ते प्रेरणा ती तेवढी वृद्धिंगत होऊ शकते. याप्रमाणे अभिष्ट वर प्राप्त करून घेण्यात जीव यशस्वी होतो. आणि म्हणून मग जे काही आपण मागतोय ते इतक्या प्रबळ इच्छेने मागण्याच्या त्या त्या प्रेरणेला सुद्धा भगवंत अनुमती देतात, तेव्हाच ती प्रेरणा तितकी प्रेरित होते आणि आपल्याला ती गोष्ट आपल्याला ती गोष्ट मिळू शकते आणि ती गोष्ट ती साध्य होते. आणि देवी देवतांना सुद्धा ज्या प्रकारे भगवंत मार्गदर्शन करतात, भगवंत ऑर्डर देतात, तेव्हाच ते वर पूर्ण करू शकतात, तेव्हाच त्या इच्छा ते पूर्ण करू शकतात. आणि म्हणून इथे म्हटलंय की अशा प्रकारचा भाव सॉरी
विशिष्ट देवतां आणि याप्रमाणे अभिष्टवर प्राप्त करून घेण्यात जीव यशस्वी होतो. विशिष्ट देवतां प्रित्यर्थ असणारा जीवांचा विशिष्ट पूजाभावही भगवंत नियोजित करतात. अशा प्रकारचा भाव देवता सुद्धा जीवांमध्ये निर्माण करू शकत नाहीत. परंतु पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सर्वांच्या अंतर्यामी उपस्थित असणारे परमात्मा असल्यामुळे प्रत्येकाच्या हृदयामध्ये जे निवास करतायत ते मनुष्याला विशिष्ट देवतेची उपासना करण्याची प्रेरणा देतात. वस्तुतः देवदेवता या भगवंतांच्या विराट रूपी शरीराचे निरनिराळे भाग आहेत आणि म्हणून त्यांना स्वातंत्र्य नसते. वेदांमध्ये जसं आपण विश्वरूप दर्शनामध्ये बघणार आहोत की संपूर्ण चराचर ज्यांच्यामध्ये आहे असे हे भगवंत आहे हृदयामध्ये. आणि म्हणूनच भगवंत परमात्मा रूपाने देवदेवतांच्याही हृदयामध्ये स्थित आहेत. म्हणून देवदेवतांद्वारे जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याची व्यवस्था करतात. परंतु जीव आणि देवता दोघेही भगवंतांच्या इच्छेवर विसंबून आहेत. भगवंतांच्या इच्छेच्या ते अधीन आहेत. भगवंतांची इच्छा असेल तरच ती गोष्ट घडेल, तरच तुमची जी इच्छा त्याप्रमाणे पूर्ण होईल. आणि जीव आणि देवता स्वतंत्र नाहीत. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे भगवंतांचेच कुठेतरी अंश आहेत. देवता याही भगवंतांच्या अंश आहेत. आणि अशा प्रकारे अस्तित्व जरी वेगळं असलं तरी ती इच्छेच्या अधीन आहेत. कारण भगवंतांच्या इच्छेनुसार कुठलीही गोष्ट पुढे जाणार नाही. म्हणून जसं म्हटलं की गवताचं पातही हलत नाही. पाऊस हवा आहे, ऊन पडायला हवंय, सगळ्या इच्छा सगळ्या गोष्टी मागितल्या जातात की पर्जन्य राजा पर्जन्य दे म्हणून यज्ञ केले जातात. वरुण राजाला पूर्णपणे प्रार्थना केली जाते. ती वरुण राजाची प्रार्थना सँक्शन करणारे कोण असतात? प्रत्यक्ष भगवंत असतात. त्यांच्या थ्रू सँक्शन केल्यावरच त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि म्हणूनच या देवी देवता भगवंतांचे भाग आहेत, भगवंतांचेच अंश आहेत. ज्याप्रमाणे आपणही या आध्यात्मिक स्वभावाचेच आहोत. हे खूप महत्वाचं आहे जाणणं आणि याचं याचं ज्ञान घेणं खूप महत्वाचं आहे. हे पूर्णपणे रादर जाणून घेणं. ज्ञान तर आपण घेतोय पण पूर्णपणे समजून घेणं आणि काय नक्की आहे हे माझा प्रयत्न आहे सांगण्याचा. तुम्हाला नंतर काहीही प्रश्न असतील मला तर नक्की विचारा. सहतया श्रद्धया युक्त तस्या आराधन मीहते लभते च ततः कामान मय्यव विहितान हितान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करते. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे मी आता म्हटलं की सँक्शन करणारे कोण? भगवंत आहे. आणि म्हणूनच कशा प्रकारे की भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा आणि देवतांची उपासना ही एकाच स्तरावर असू शकत नाही. भगवंतांची सेवा आणि देवतांची उपासना म्हणून ती वर्शिप आणि पूजा म्हणून ते त्या गोष्टीला कशा प्रकारे समजून घ्यायचे. जसं आपण म्हणतो अनुकरण आणि अनुसरण यातला फरक, तशी देवदेवतांची पूजा उपासना आणि भक्तीपूर्ण भक्तिपूर्ण सेवा ही एकाच स्तरावर असू शकत नाही. कारण देवतांची उपासना ही भौतिक आहे आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा करणं हे पूर्णपणे आध्यात्मिक बाब आहे. कारण भौतिकता का आहे? कारण तिथे कुठेतरी इच्छा आकांक्षा याची पूर्ती करण्याची गरज भासवली जाते आणि म्हणून त्या प्रकारे त्याचं स्वरूप आहे. म्हणून त्या सकाम कर्मामध्ये ते आहे. ज्या जीवाला भगवत धामात परत जाण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी भौतिक इच्छा विघ्नकारी असतात. म्हणून अल्पबुद्धी जीवांना इच्छित असलेले भौतिक लाभ विशुद्ध भगवत भक्ताला प्रदान करण्यात येत नाहीत. कारण असे इच्छित लाभ प्राप्त झाल्यामुळे अल्पबुद्धी जीव हे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा प्राकृत जगतातील देवदेवतांची उपासना करणे पसंत करतात. कारण तो एक इमिजिएट हव्या आहेत गोष्टी. तेवढ्या उपासना केल्या की आपल्याला ते मिळणार आहे या गोष्टींची खात्री असते. म्हणून ते परब्रह्माला परमसत्याला परमतत्वाला भगवंतांना जाणण्याची काय म्हणतात ना विशेष त्यांना गरजही भासत नाही. कारण त्यांना ते मिळत राहते. त्या भौतिक इच्छामध्ये नेव्हर एंडिंग आहे हो. त्याला कुठे त्या डिमांड संपणारच नाही. आणि म्हणून मग त्याची पुढे काय परिणिती होते तेही भगवंतांनी सांगितलेले. आणि म्हणून या परम सत्याला जाणणं आणि म्हणून या कुठेतरी ती समाधानी वृत्ती डेव्हलप करून कुठेतरी त्या भौतिक गोष्टींपासून स्वतःला कशा प्रकारे आपण अनासक्त करून आणि जितक्या जितक्या शक्य असेल त्या प्रकारे आणि म्हणूनच सर्व कृष्णार्पण म्हणून ती कृष्ण भावना कशी आपण वाढीस लावतो हे खूप महत्वाचं. या सगळ्या बाबींमधनं आपल्याला हे जाणता येतं. आणि म्हणूनच जे भगवंतांच्या ज्या भगवंतांच्या
सेवेमध्ये जे आहेत ते देवदेवतांची उपासना, आणि मग त्यांना कुठल्याही गोष्टी, त्या विशुद्ध भक्ताला कुठलंही मागण्याची अशी काही गरज नसते, आणि म्हणूनच ते त्या प्रकारे आध्यात्मिक रूपाशी निगडीत असते. अंतवत्तु फलम तेषां तद तद्भवत्यल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देव लोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण आधीच्याही अध्यायात उल्लेखलेलं आहे, देवतांकडून प्राप्त झालेले वर हे अनित्य असतात. कारण या भौतिक जगतातील लोक, देवदेवता आणि त्यांचे उपासक हे सर्वच नश्वर असतात. म्हणून या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की देवतांची उपासना करून प्राप्त झालेले सर्व लाभ हे क्षणिक असतात, आणि यास्तव अशी उपासना केवळ अल्पबुद्धी जीवच करतात, कारण ज्यांना पुरेपूर ज्ञान नाहीये. कृष्ण भावनेद्वारे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेल्या विशुद्ध भक्ताला सच्चिदानंद जीवन प्राप्त होते, म्हणून त्याने प्राप्त केलेला लाभ हा देवतेच्या साधारण उपासकाने प्राप्त केलेल्या लाभाहून अत्यंत भिन्न असतो. भगवंत हे अनंत आहेत, त्यांची करुणा कृपा अपार आहे, म्हणून भगवंतांची आपल्या शुद्ध भक्तावर निस्सीम कृपा असते. कारण म्हणून त्या विशुद्ध भक्तावरती भगवंतांची निस्सीम कृपा असते. कारण म्हणूनच इथे कुठेतरी हा फरक जाणून घ्यायचा आहे. कृष्ण भावनेद्वारे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेल्या विशुद्ध भक्ताला सच्चित आनंद म्हणजे शाश्वत, पुरेपूर, अगदी ज्ञानाने पूर्णपणे भरलेलं आणि ते आनंदमय असं जीवन प्राप्त होतं. परंतु जे अल्पबुद्धी आहेत त्यांना काय असतं, त्यांनी तो नश्वर आहे, शेवटी ते खूप टेम्पररी आहे या गोष्टीची जाणीव त्यांना नसते, कारण तेवढं ज्ञान नसतं. आणि म्हणून भगवंत हे अनंत आहेत, त्यांची करुणा कृपा अपार आहे, हे हे विशुद्ध भक्ताने जाणलेलं असतं. आणि म्हणूनच विशुद्ध भक्तावर भगवंतांची निस्सीम कृपा असते, कारण जो त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे समरस असतो. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममा व्ययमन ममा व्ययमनुत्तमम् तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होते आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांचं रूप हे कोण जाणू शकत नाही, कारण मग ज्या प्रकारे सांगितलेलं आहे, मग सगळ्या वेदांमध्ये आणि शास्त्रांमध्ये जे सांगितलंय, ब्रह्मसंहितेत सांगण्यात आलं आहे की केवळ वेदाध्ययनाद्वारे भगवज्ञान होणे शक्य नाही, केवळ भगवंतांच्या कृपेनेच आपण त्यांना जाणू शकतो. म्हणून या श्लोकात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की केवळ देवतांचे उपासकच नव्हे, तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही गंध नसलेले आणि वेदांतांवर भाष्य करणारे अभक्तही अल्पबुद्धीच आहे, आणि अशा अल्पबुद्धींना परमेश्वर साकार रूपाचे ज्ञान होणे शक्य नाही. परमसत्य निराकार असल्याचे ज्यांना वाटते त्यांचे वर्णन अबुद्धया म्हणून करण्यात आलेले. त्यांना अल्पबुद्धी, अबुद्धया म्हणजे त्यांची बुद्धी नसलेले लोक आहेत. कारण कसं होतं की ज्यांना वेदांचं ज्यांनी अध्ययन केले नाही, शेवटी आपण बघा प्रत्येक गोष्टीला कुठेतरी आधार असतो, तशा प्रकारे ज्यांनी शास्त्रांना वेदांनाच जाणलेलं नाहीये, ते ते कुठल्याही तर्काला आणि कुठलाही, आपण बघतो आताच्या पण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जो उठतो तो कुठल्याही प्रकारची कुठलीही टीका झोडतोय, कुठल्याही विधान करतोय. अहो पण त्याला काही ज्ञान आहे का, काही पुरावा, मग त्या निश्चितच काही शास्त्रांचा आधार आहे का त्याला, हे बघणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या श्लोकात स्पष्टपणे सांगितलं की देवतांचे उपासकच नव्हे, तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही ज्यांना गंध नाहीये, आणि ती अभक्त असे जे अल्पबुद्धी, त्यांना अबुद्ध या असं म्हटलेलं आहे, ज्यांना परम सत्याच्या अंतिम स्वरूपाचं ज्ञान नाही. एक मिनिट.
आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे ज्यांना परमसत्याच्या, मग म्हणूनच परमसत्य निराकार असल्याचं ज्यांना वाटतं त्यांचं वर्णन अबुद्धया करण्यात आलेले आहे. ज्यांना परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचं ज्ञान श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परमसत्याच्या साक्षात्काराच्या प्रारंभी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती होते. मग ज्या 3 टप्प्यांना आपण म्हटले की जे भागवतातही सांगितले की निर्विशेष ब्रह्म, मग परमात्मा, म्हणजे मग काय, त्यानंतर अंतर्यामी परमात्म्याची आणि सर्वात शेवटी पुरुषोत्तम भगवत स्वरूपाची अनुभूती होते. आजकालचे निर्विशेषवादी तर अधिकच अज्ञानी आहेत, कारण ते निर्विशेषवादाचे आद्य प्रवर्तक शंकराचार्यांचंही अनुसरण करीत नाहीत. शंकराचार्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. म्हणून निर्विशेषवाद्यांना परमसत्याचं ज्ञान नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना साधारण देव किंवा वसुदेव पुत्र किंवा राजकुमार अथवा महापुरुष असे मानतात. भगवद्गीतेमध्ये या गोष्टींची निंदा करण्यात आलेली आहे. अवजानंती मा मूढा मानुषीम तानुमाश्रितम, केवळ मूर्खच मला साधारण मनुष्य समजतात. वस्तुतः भक्तिपूर्ण सेवा आणि कृष्ण भावनेचा विकास केल्याशिवाय कोणीही श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. आणि याची पुष्टी परत दिलेली आहे, भागवतामध्ये दिलेली आहे. ब्रह्मसंहितेमध्ये जे आपण जाणतोय, भागवतामध्ये म्हटलेलं आहे, अथापि ते देव पदांबुजद्वय प्रसादलेशानुगृहीत एव हि जानाति तत्त्वं भगवन् महिम्नो न चान्य एकोपि चिरं विचिन्वन्. म्हणजे कशा प्रकारे भगवंतांचं स्वरूप जे जाणलेलं आहे, हे भगवान जर मनुष्यावर तुमच्या चरणकमलांचाही लेशमात्रही, तुमच्या चरणकमलांची लेशमात्रही कृपा झाली तर तरी तो तुमचे महान स्वरूप जाणू शकतो. परंतु याच्यासाठी भगवंतांची कृपा, मग ती कॉजलेस मर्सी, ती जी अहैतुकी भगवंतांची कृपा असणं ही खूप गरजेचं आहे. आणि ते फक्त कृष्ण भावनेतूनच साध्य केलं जाऊ शकतं. अनेक वेदांचा अभ्यास ज्यांनी केलाय, मग नुसताच ज्यांनी वेदांना जाणलंय, शास्त्रांना जाणलंय, पण जे नुसते सकाम कर्मात अडकलेत, तिथे कृष्ण मिसिंग आहे. पुन्हा पूर्णपणे तिथे त्या भावनेमध्ये नाहीयेत. तिथे पुन्हा मग ते त्या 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 प्रारंभामध्ये आहेत अजून. पण विशुद्ध भक्त आणि म्हणूनच अनेकानेक वर्षे वेदाध्ययन करणारे आणि तुम्हाला जाणण्यासाठी तर्कवादाचा आधार घेणारे तुमचे स्वरूप जाणू शकत नाहीत. कारण तिथे तर्कवाद असतो, तिथे आयडिओलॉजीज असतात, तिथे त्या ज्ञानाने कुठेतरी स्वतःचे तर्क लावलेले असतात आणि ते ज्ञान नाही. म्हणून प्रभुपाद म्हणतात की जे जशी आहे तशी, मी हे भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं ज्ञान जसं आहे तसं या भगवद्गीतेतून पोहोचवलेलं आहे. पण जे कोणी भगवद्गीतेवर स्वतःच काही लिहितायत विवेचन किंवा स्वतःचे काही विचार लिहितायत, ते विचार म्हणजे ज्ञान नाही, ते तुमची आयडिओलॉजी, तुमचे तर्क आहेत. कबूल आहे की तो भगवद्गीतेवरच आधारित आहे, पण मूळ ज्ञान हे भगवंतांपासून आले. केवळ वेदाध्ययनाने किंवा मानसिक तर्कवादाच्या आधारे भगवान श्रीकृष्ण त्यांचे रूप, गुण, नाम इत्यादी जाणणे शक्य नाही. केवळ भक्ती योगाद्वारेच मनुष्य श्रीकृष्णांना जाणू शकतो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राचा जप करून जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो, तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो. निर्विशेषवादी अभक्ताला वाटते की श्रीकृष्णांचा विग्रह हा भौतिक आहे आणि त्यांच्या लीला, त्यांचं रूप इत्यादी सर्व काही मायाच आहे. अशा निर्विशेषवाद्यांना मायावादी म्हटले जाते. त्यांना परमसत्याचे ज्ञान नसते. आणि म्हणून आपण ज्या मायावादी लोकांना आधीही जाणलेलं आहे, जे मूर्ख, ज्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही, त्याच्यामध्ये मूर्ख, नराधम, राक्षस, आसुरी अशा प्रवृत्तीचेच लोक आहेत, जे पूर्णपणे तिथे ज्ञानाचा अभाव असतो. आणि अशा प्रकारचे लोक भगवंतांना जाणू शकत नाही, त्या परमसत्याला जाणू शकत नाही. आणि म्हणूनच परमसत्य निराकार आहे, परमसत्याची रूपे ही काल्पनिक असल्याचे अद्वैतवाद्यांचे मत हे वस्तुस्थितीला, मग इथे अद्वैतवाद्यांचं पण ज्यांचं मग प्रत्येक वेळी ज्या शंकराचार्यांचं इथे उदाहरण दिलेलं आहे, शंकराचार्यांनी भगवंतांना पूर्ण पुरुषोत्तम मानलंय, पण त्यांच्याही विचारांचं अनुसरण केलं जात नाही आणि स्वतः जे तर्कवादामध्ये आणि निराकारवादी लोक आहेत ते भगवंतांना त्या त्या रूपामध्ये, त्या अस्तित्वामध्ये मान्यच करत नाहीये. ते फक्त देवकी वसुदेवाचा मुलगा आणि एक सामान्य मनुष्य आणि मग तो एक महापुरुष आहे फक्त, अशा प्रकारे त्यांचं वर्णन करतायत आणि अशा प्रकारे जाणतात. आणि या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ही रूपे काही काल्पनिक नाहीत. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की देवतांची रूपे आणि भगवंतांची रूपे एकाच वेळी अस्तित्वात असतात आणि भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंद आहे. वेदही स्पष्टपणे सांगतात की परमसत्य हे आनंदमयोभ्यासात
सर्व गुण संपन्न आहे. आणि गीतेमध्ये भगवंत सांगतात की ते जरी अजन्म असले तरी ते अवतार धारण करतात. हे तथ्य आपण भगवद्गीतेपासून जाणून घेतलं पाहिजे. भगवंत हे निराकार कसे असू शकतात हे आपण जाणू शकत नाही. गीतेप्रमाणे तरी निर्विशेष अद्वैतवाद्यांचा सिद्धांत मिथ्या असल्याचे सिद्ध होते. कारण भगवद्गीतेत प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंय, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगात भगवंत प्रकट होत आहेत. मग इथे कुठे त्या त्या गोष्टीचा उल्लेखच नाही. आणि म्हणून भगवद्गीतेमध्ये हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या श्लोकावरून स्पष्ट होते की परमसत्य भगवान श्रीकृष्णांचं रूप हे भगवान श्रीकृष्णांना रूप तसेच व्यक्तित्व दोन्हीही आहे. अशा प्रकारे भगवंतांचं जे स्वरूप, म्हणून भगवंतांना कशा प्रकारे जाणायचे, ते मनुष्य रूपात येत आहेत परंतु ते प्रकट होत आहेत. मग जो जन्म सांगितलेला आहे वसुदेव देवकीच्या पोटी भगवंत त्यांच्या इच्छेने, आपल्याला आहे का अशी इच्छा, आपण आपले पेरेंट्स करू शकतो का हो? म्हणून अर्जुनालाही विचारलेलं आहे भगवंतांनी की त्यावेळेला 4थ्या अध्यायामध्ये की तूही त्यावेळेला प्रेझेंट होतास पण तुला ते आठवत नाहीये, पण मला निश्चित हे माहितीये की तू कुठे होतास किंवा या सगळ्याचं ज्ञान मला आहे पण तुला नाहीये. कारण भगवंतांची जी आध्यात्मिक स्वरूप इथे दिलेलं आहे. आणि म्हणून जे भगवंत वसुदेव आणि देवकीच्या समोर प्रकट झालेले आहेत ते परमात्मा रूपामध्येच प्रकट झालेले आहेत. चार भुजाधारी असं त्यांचं रूप आहे, ज्याच्यामध्ये शंख चक्र गदा कमळ असं त्यांनी हातात धारण केलेलं आहे. पण असे भगवान मग वसुदेवाच्या विनंतीवरून त्या बाल्य रूपामध्ये तिथेच प्रकट होतात. आणि मग त्यांच्या पोटी ते वसुदेवाच्या मनातून देवकीच्या मनात आणि मग देवकी मातेच्या हृदयामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मग ते भगवंता देवकीच्या पोटी जन्मही घेतात. ही भगवंतांची इच्छा आहे हो, त्यांच्या इच्छेने ते करतायत. जसं आपण म्हणतो ना की भगवंत जसं एखादी जेलचं उदाहरण दिलं जातं, त्या जेलरमध्ये तो जो सुपरिटेंडंट येतो तो स्वतःच्या इच्छेने त्या सगळ्या त्या जेलची तपासणी करायला येतो. त्याला कोणी फोर्स केलेला नसतो, तो स्वतःच्या इच्छेने आणि तो तपासणी करण्यासाठी आलेला आहे. त्याचप्रमाणे भगवंत या प्रकृतीमध्ये प्रकट होत आहेत, त्यांच्या इच्छेने प्रकट होत आहेत. कुठल्याही गोष्टीचा भगवंतांवर कुठलीही कोणी लादलेलं नाहीये, भगवंतांवर कशाचाही प्रभाव नाहीये, निर्मिती केलेली आहे. पण म्हणून भगवंतांनी असंच केलं पाहिजे आणि अशाच प्रकारचं त्यांचं सगळं पाहिजे. भगवंत स्वतःच उदाहरणाद्वारे दाखवतायत बऱ्याच गोष्टी, पण ते आदर्श बनण्यासाठी, जसं आपण 4थ्या अध्यायामध्ये जाणून घेतलेलं आहे की भगवंत प्रत्यक्ष मग जे कर्म, भगवंतांनी कुठलं कर्म केलेलं नाहीये. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केले, असुरांचा नाश केलेला आहे, गायींचं रक्षण केलेलं आहे, अशी अनेक कर्म ज्यांनी केलेली आहे. कारण का? हे सगळ्याच कारण भगवंत हे भक्त वत्सल आहे. भगवंतांना भक्त म्हणून ज्या भक्तीचं जे आधीच्याही अध्यायामध्ये श्लोकामध्ये आपण बघितलं की परम भक्त हा भगवंतांशी नेहमीच खूप जवळ असतो तो भगवंतांना. आणि या भक्ताचं महत्व हे भक्त भगवंतांना खूप विशेष आहे. आणि म्हणून भगवंतांची भक्ती आणि अनेक देवी देवतांची उपासना हे जाणून घ्यायचंय. हा जो कन्सेप्ट आहे आणि ह्या गोष्टीला पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे. मग या सगळ्याचं वर्णन साधारण मग प्रत्येकाचे संदर्भ दिलेले आहेत. आपण शेवटच्या पॅरेग्राफ मधला संदर्भ वाचू शकतो की श्रीमद भागवतातही 10व्या अध्यायात 10व्या स्कंदामध्ये 14व्या अध्यायात 7वा श्लोक म्हणतोय की ब्रह्मदेव अशीच प्रार्थना करतात, हे भगवंत, हे परमात्मन, हे योगेश्वर, तुमची शक्ती आणि तुमच्या लीला यांची गणना या जगात कोण करू शकेल? तुम्ही आपल्या अंतरंगा शक्तीचा नित्य विस्तार करीत आहात आणि म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाही. विद्वान, वैज्ञानिक आणि पंडित या भौतिक जगताच्या किंवा इतर लोकांच्या अणुरेणूचेही परीक्षण करू शकतील, परंतु तुम्ही त्यांच्या समोर जरी उपस्थित झाला तरी ते तुमच्या शक्तीचा अनुमान काढू शकणार नाहीत. कारण का? आपली 4 कॅरेक्टर्स आहेत बघा, की आपण माणसाकडून चुका होतात, माणसाची इंद्रिय ही सदोष आहेत, माणूस हा फसवला जाऊ शकतो, माणूस हा चुका करतो आणि अशा प्रकारे माणूस हा भ्रमात असतो. अशा प्रकारे ही कॅरेक्टर्स आहेत, ही लक्षण आहेत, ही माणसाची काय म्हणतात ना, या कॅरेक्टर्सच आहेत ह्युमन बिंगच्या. आणि म्हणूनच ही सदोष आहेत, इंद्रिय सदोष आहेत. म्हणून भगवंत प्रत्यक्ष जरी समोर आले तरी खूप कठीण आहे हो, भगवंतांना ओळखूच शकणार नाही. मग तो विशुद्ध भक्तच असेल फक्त, की जो त्या दृष्टांताला जाणू शकेल. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण हे केवळ अजन्माच नव्हे तर अव्यय आणि अविनाशीही आहेत. त्यांचं रूप हे सच्चिदानंद आहे आणि त्यांच्या सर्व शक्ती या अविनाशी आहेत. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन
भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळ घडलेलं सर्व काही, वर्तमान काळात घडत असणारे सर्व काही आणि भविष्यात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण इथे स्पष्टपणे सांगतायत की साधारण मनुष्याला भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल काहीच ज्ञान नसते, परंतु ते मात्र पूर्वी घडलेले सर्व काही, वर्तमान काळी घडत असणारे आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही पूर्णपणे जाणतात. माझ्या 4थ्या अध्यायाचा मी आधी उल्लेख केला की आपण बघितलं की भगवान श्रीकृष्णांना लाखो वर्षापूर्वी आपण सूर्यदेव विवस्वानांना गीता सांगितल्याचे आठवते. भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असल्यामुळे ते सर्व जीवांना जाणतात. परंतु श्रीकृष्ण हे जरी पुरुषोत्तम भगवान आणि परमात्मा रूपामध्ये उपस्थित असले जरी अल्पज्ञानी व्यक्तींना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरी श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही. निश्चितच भगवान श्रीकृष्णांचं दिव्य शरीर नश्वर नाही. भगवान श्रीकृष्ण हे सूर्याप्रमाणे आहे आणि माया ही मेघाप्रमाणे आहे. भौतिक जगतात आपण सूर्य, मेघ तसेच नक्षत्रांना आणि ग्रहांना पाहतो. आकाशात या सर्वांना ढग तात्पुरते आच्छादित करतात, परंतु हे आवरण असल्याचे आपल्याला आपल्या मर्यादित दृष्टीमुळे वाटते, पण वास्तविकपणे सूर्य, चंद्र, तारे हे झाकलेले नसतात. त्याचप्रमाणे माया ही भगवंतांना आच्छादित करू शकत नाही. हे आपल्या परत तेच की आपली इंद्रिय ही सदोष आहेत म्हणून आपल्याला तसं दिसतंय, परंतु त्या भगवंतांना कोणीही, माया ही भगवंतांवर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण गाजवू शकत नाही. उलट पक्षी भगवंत त्या मायेला नियंत्रित करतायत. आपल्या अंतरंगा शक्तीमुळे ते अल्पज्ञानी मनुष्यांना प्रकट होत नाहीत. या अध्यायाच्या 3ऱ्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे लक्षावधी मनुष्यांपैकी थोडेच लोक, मग ज्या 7व्या अध्यायाच्या सुरुवातीला की जे म्हटलं ना की सहस्त्राणाम मनुष्यानाम, की बरेच सहस्त्र मनुष्य भगवंतांची उपासना, भगवंतांची भक्ती करतात, पण असा तो सुदुर्लभ असा एकच महात्मा असतो आणि तो भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे थोडेच लोक या मनुष्य देहात पूर्णत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि अशा हजारो सिद्ध पुरुषांपैकी एखादाच भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणतो. जरी त्याला निर्विशेष ब्रह्माचा किंवा अंतर्यामी परमात्म्याचा साक्षात्कार झाला तरी त्याला कृष्ण भावना भावित झाल्यापासून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. आणि म्हणूनच जो विशुद्ध भक्त असतो तो भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असतो. आणि म्हणूनच या सगळ्यावरती भगवंतांचं पूर्णपणे म्हणतो ना आपण की भगवंतांना सगळं ज्ञात आहे. आपल्याला काय भविष्य, वर्तमान आपण जे चालू आहे ते आपण सांगू शकतो की आज असं झालंय, परंतु आपण मग तो अभ्यास आहे, ती शास्त्र आहे, ते ज्ञानही भगवंतांपासूनच मिळतंय. पण भगवंतांना सगळं माहितीये याबद्दलचं. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे सूर्यदेवाशी इथे भगवंतांना सूर्यदेवाप्रमाणे म्हटलेलं आहे आणि ढग ज्याप्रमाणे आच्छादित करतायत, मायेने आपण आच्छादित होत आहे. आपल्या इंद्रियांमुळे आपल्याला असं वाटतंय की सूर्यचंद्र, ग्रह, तारे यांना कुठेतरी आच्छादलं त्या सूर्यचंद्राला, परंतु तसं नसून ते आपल्या दृष्टीने आहे. आणि कोणीही कुठलीही माया ही मोहमाया आणि योगमाया ही भगवंतांचीच आहे, पण मोहमाया भगवंतांना कुठल्याही प्रकारे प्रभाव भगवंतांवर नियंत्रित करू शकत नाही. आणि म्हणूनच जरी ब्रह्माचा साक्षात्कार झाला, जरी परमात्म्याला जाणलं, तरी जोपर्यंत ती कृष्ण भावना पुरेपूर विकसित होत नाही तोपर्यंत त्या भगवान रूपाशी आपण निगडीत होऊ शकत नाही. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहम सर्गे यान्ति परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे परंतप भारतात इच्छा आणि द्वेष यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जसं म्हटलं, इच्छा दिलेली आहे, मग ती इच्छा या मला हे हवंय, मला ते हवंय, आणि मग त्याप्रमाणे त्या जीव मोहामध्ये जन्म घेत. मग आपण की हे सगळे वाटणार आहे. मग आपण तात्पर्य छोटस आहे ते वाचूया. माताजी वाचणार तात्पर्य? हो दिसते माताजी, माताजी? वाचा. हो हो. हरे कृष्ण. तात्पर्य: शुद्ध ज्ञानमयी भगवंतांच्या अधीन असणे ही जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती आहे.
या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जेव्हा तो मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण येते आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकत नाही. इच्छा आणि द्वेष रूपी द्वंद्वामध्ये मायाशक्ती प्रकट होते. इच्छा आणि द्वेषामुळे मनुष्य भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि त्यांचा द्वेष करतो. इच्छा आणि द्वेषाने दूषित किंवा मोहित न होणारे शुद्ध भक्त जाणतात की भगवान श्रीकृष्ण हे आपल्या अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतात. परंतु अविद्या आणि द्वंद्वाने मोहित झालेल्या मनुष्यांना वाटते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे, परंतु हे त्यांचे दुर्भाग्य आहे. असे मनुष्य मान अपमान सुख दुःख स्त्री पुरुष शुभ अशुभ हर्ष विषाद इत्यादी द्वंद्वात राहतात आणि त्यांना वाटते की ही माझी पत्नी आहे, हे माझे घर आहे, मी या घराचा मालक आहे, मी या स्त्रीचा पती आहे. ही सारी मोहित करणारी द्वंद्वे आहेत. जे द्वंद्वांनी मोहित होतात ते पूर्णपणे मूर्ख असतात आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाही. हरे कृष्ण. पण तिथे तो मी आहे, हो खोटा अहंकार आहे. तो मी जोपर्यंत बाजूला जात नाही ना तोपर्यंत भगवंतांना जाणणं कठीण आहे. जेव्हा सर्व कृष्णार्पण म्हणजे जे भगवंतांचे त्याच्या मी हे केलं, मी त्यांच्या कृपेने आहे, तिथे कुठेतरी फक्त तो अहंकार आहे. आणि म्हणून त्या द्वंद्वाने त्या द्वेषाने, म्हणून ज्या शिशुपालाला आपण बघितलं की कृष्णांचं स्मरण केलेलं आहे, कृष्णांना कृष्णाचं नाव घेतलेलं आहे, पण कशा प्रकारे तो तो भाव काय होता, तो द्वेष भाव होता, मत्सर भाव होता. कंसाने आयुष्यभर कृष्ण कृष्ण, पण का आपल्याला कृष्ण मारणार आहे, देवकीचा 8वा पुत्र तुझा वध करणार आहे हीच कायम. आणि म्हणून त्या द्वेष भावनेने की कृष्णाचा कधी कृष्णाला मारायचंय, कृष्णाचा अंत कधी करायचंय, आणि म्हणून देवकीच्या 8व्या पुत्राचा मी वध करणार आहे, याच भावनेने सतत ते स्मरण झालेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो मत्सर आणि द्वेष, अशा प्रकारे त्या त्या सगळ्याचा नाश होतो हे आपण बघितलं. या द्वेषी प्रवृत्तीचा मग पुढे जाऊन आपण 9व्या अध्यायात याला अजून जाणू की जे मत्सर करतायत त्याचा निश्चित तो मत्सर आहे तो मुळापासून उखडून टाकणं गरजेचं असतं. पण इथे इथे दिलेलं की म्हणूनच जो जो खोटा अहंकार आहे आणि जे त्या द्वेषामध्ये द्वंद्वामध्ये मोहित होत आहेत ते निश्चितच मग मला हे हवंय, माझी पत्नी, माझं घर, माझं हे, मी केलंय, मी ते. पण तो मी आहे ना, तो मी कुठेतरी अजून आहे आणि म्हणूनच तो खोटा अहंकाराचं कुठेतरी प्रतीक आहे. कारण मग सगळं माझ्यामुळेच आहे, हे मी घर मानलंय. अहो विटा माती पण आलं कुठून, मूळ कुठून आलं? तुम्ही सगळं ते ड्वेलिंग सगळं त्या नेक्टर ऑफ खूप सुंदर दिलंय उपदेशामृतामध्ये सुद्धा. मग एक एक घर घेतलं तुम्ही, सगळं मी हे मानलंय, मग ते मजूर आहेत, परंतु तुम्ही त्याची प्रोप्रायटरशिप, तुम्ही त्याचा हक्क म्हणजे तुम्ही त्या विटा माती तर तयार केलं नाही, मूळ कुठून आलं त्याचं, तर देणारे तर भगवंतच आहेत ना. हे जाणणं आणि या गोष्टीला ती ती कृतज्ञता, तो ग्रॅटिट्यूड, तो मनामध्ये असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग जे द्वंद्वाने मोहित होतात ते पूर्णपणे मूर्ख, त्यांना मूर्ख म्हटलंय भगवंतांनी. आणि ते भगवंतांना जाणू शकत नाही. ज्या नराधम, मूर्ख, असुरी, राक्षस प्रवृत्तीच्या लोकांना आपण बघितलं 4 प्रकारच्या, त्याच्यात मूर्ख लोक आहेत ते. येषा त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पूर्ण कर्म केली आहेत आणि त्यांची पाप कर्म पूर्णपणे नष्ट झाली आहेत, ते द्वंद्व रूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ज्यांनी पूर्वी पुण्यकर्म केलेली आहेत आणि ज्याची पापकर्म पूर्णपणे नाहीशी झाली आहेत, मग आता याच्या बद्दलच सांगण्याला गेलं तर जे आपण बघतो की जे कर्माची गुंतागुंत जसं आपण बघितलं, आणि ज्या कर्माचे मग आधीच्या जन्मातील काही जे भोग, मग मनुष्य जे भोग भोगतोय किंवा हे जे, तर ते पुढे जाऊन तुम्हाला नेक्टर ऑफ डिवोशन ज्या भक्तिरसामृत सिंधू मध्ये उटम बीजम फलम, मग ते जे आहे ते बीजरूपी म्हणजे जे फलोन्मुख न झालेलं असं पाप आहे त्याचंही मग अप्रारब्ध आणि प्रारब्ध या गोष्टींना अजून सखोलपणे जाणलं जातं. काय आपलं प्रारब्ध आहे, परंतु ज्या भक्ती सेवेमध्ये आल्यानंतर या सगळ्याला पुसलं जातं हो. मग जे काही पापकर्मातून सुद्धा असेल, ज्या प्रारब्धामुळे आहे, अप्रारब्धामुळे आहे, या सगळ्या भोगांचा नाश होऊ शकतो जेव्हा मनुष्य दृढ निश्चयने भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त होतात. जे दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास प्राप्त आहेत त्यांचा या श्लोकामध्ये उल्लेख करण्यात आलाय. पापी, नास्तिक, मूर्ख, कपटी व्यक्तींना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचं पालन केलं आहे, ज्यांनी पुण्यकर्म केली आहेत आणि पापकर्म नष्ट केली आहेत, केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत उन्नत होऊ शकतात.
त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतात. आध्यात्मिक स्तरापर्यंत उन्नत होण्याची हीच पद्धत आहे. अशी उन्नती कृष्ण भावना भावित शुद्ध भक्तांच्या सत्संगामुळे शक्य होते. कारण महान भक्तांच्या संगामध्ये मनुष्य मोहापासून मुक्त होतो. आणि म्हणूनच ज्या प्रकारे ज्यांनी आधी काही पुण्य कर्म केली आहेत, परंतु जे पापकर्मांच्या वाट्याला मार्गाला लागलेले आहेत, त्यांना या जर ठरवलं तर निश्चितच या द्वंद्वातून बाहेर पडता येतं. कसं? तर ते कठीण आहे, परंतु आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचं ज्यांनी काही सकाम कर्म जरी केली असली तरी ती पुण्यकर्म धरली जातात. आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतो ना की जरी तो सकाम कर्मात जीव असला तरी त्याला स्वर्ग उपलब्ध होतो, कारण त्यांनी कुठेतरी पुण्यकर्म केली आहेत. पण निश्चित त्या पुण्याची क्षीण झाल्यानंतर पुन्हा मृत्यूलोकातच जन्म येतो. परंतु ज्यांनी ही पुण्यकर्म केली आहेत आणि नंतर पापकर्माच्या मार्गावर लागलेले आहेत, त्यांना त्या पुण्यकर्माच्या पुण्याईने काय होतं की ते निश्चितच त्या गोष्टींमधून बाहेर पडू शकतात, जर त्यांनी ठरवलं तर. त्यांनी जर भक्तियोग स्वीकारला आणि जर सत्संग, जर योग्य आणि विशुद्ध भक्तांचा संग केला तर निश्चितच त्यांना या पापमय अशा जीवनातून बाहेर पडता येतं. ज्याचं उदाहरण आहे मृगारी, ज्याचं उदाहरण आहे वाल्मिकी ऋषी, की जे वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे. त्यानंतर आपण अजामिलाचं सुद्धा, की अजामिलाला एक संधी मिळाली कारण त्यांनी पूर्वी काही चांगली कर्म केलेली आणि शेवटच्या क्षणी त्यांनी जे काही भगवंतांचं नामस्मरण केलं त्यामुळे त्याला एक ती संधी प्राप्त झाली. ती आपण 8व्या अध्यायामध्ये अजून डिटेलमध्ये बघणार आहोत. अशा प्रकारे जे पापकर्म ज्यांनी केलेली असली तरी त्यांच्या पूर्व पुण्याईनी आणि त्यांच्या नंतरच्या ज्या धार्मिक चेंजेस त्यांच्यामध्ये आणि ज्या सत्संगामुळे झालेले आहेत ते निश्चितच पुन्हा त्या विशुद्ध भक्तीमध्ये येऊ शकतात आणि निश्चितच त्यांचा त्या आध्यात्मिक उन्नती साधू शकतात. अशा प्रकारे मग आपण मृगारींची कथा मागेही मला वाटतं मी कथन केली असेल कदाचित मृगारी, कारण 1-2 बाकी उल्लेख आधी आला होता याचा. तर असे मृगारी की जे प्राण्यांना अर्धमेले करायचे, मला वाटतं 18व्या कोर्समध्ये 18 दिवसांच्या कोर्समध्ये याचं ही गोष्ट सांगितलीच जाते. तर अशा प्रकारे त्या मृगारींनी अर्धमेल्या म्हणजे प्राण्यांना अर्धमेलं करून ज्यांनी त्यांची कातडी, त्यांचं हे सगळं काढण्यासाठी तेवढं तसं केलंय, कारण स्वतःच्या उपजीविकेसाठी. आणि म्हणून अशा प्रकारे निर्घृण असं कृत्य तो करत असतो, परंतु त्याला चाडही नसते, कल्पनाही नसते. मग जेव्हा नारद मुनी तिथून जात असतात आणि जेव्हा हे दृश्य बघतात तेव्हा ते म्हणतात, अरे तू काय करतोयस, हे तुला कल्पना आहे का तू काय करतोयस? तर तो म्हणतो, माझे वडील हेच करायचे आणि माझ्या उपजीविकेसाठी मी हेच पुढे चालू ठेवलंय. म्हणजे बघा की त्याला त्याची काही चाडही नव्हती की तो किती वाईट कृत्य करतोय, पण हे मी माझ्या उपजीविकेसाठी करतोय. मग नारदांनी त्यांना सांगितलं की तुला उपजीविका, तुला तुला तुझं पोटच भरायचंय ना, तुझ्या कुटुंबाचं पोट भरायचंय, मी तुला असा मार्ग देतो, मग तू तो मार्ग अवलंबशील का? तर तो मार्ग अवलंबलाय मृगारींनी. आणि मग तो मृगारी ऋषी की अगदी पुन्हा नारद मुनी तिथे येताना मग तिथे चादर घातलेली की ज्या मुंग्या आहेत त्यांच्यावरही पाय पडू नये, इतका जो जीवाला जाणतो, इतका त्याच्यामध्ये जो परिवर्तन झालेला आहे, असा मृगारी ऋषी. वाल्या ज्याला रामा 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 म्हटलं ना, कळलं नसतं तर त्याला मारा मारा, कारण तोही त्या वाल्या जेव्हा असताना तो पण वाटमारी करत असतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या कुठल्याही, मग नारद मुनी जेव्हा विचारायला सांगतात की तुझे सगळे कुटुंबीय आहेत का याच्यामध्ये सामील, तेव्हा कोणीही त्याला हो उत्तर देत नाही. तेव्हा त्याला कळतं आणि म्हणून तो त्या बदल स्वीकारायला तयार होतो आणि नारद मुनी मग त्याला मार्गदर्शन करतायत, भगवंतांविषयीचं ज्ञान देत आहेत आणि मग त्यांना त्या मंत्र देऊन मग ती ध्यान करतायत. आणि ज्या वाल्मिकींनी इतकं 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 काय म्हणतात ना त्याला, इतकं ते इतकं असं तप केलेलं आहे, ध्यान केलेलं आहे की की मुंग्यांची वारुळं तिथे जमा झालेली आहे, इतकं कठोर तप त्यांनी केलेलं आहे. आणि असं कठोर तप सुद्धा अशी व्यक्ती करू शकते आणि ती स्वतःला त्या पातळीवर नेऊन पोहोचवू शकते. हे फक्त विशुद्ध भक्तीनेच शक्य आहे. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहेत ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहे, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जन्म मृत्यू जरा व्याधी हे दुःखालय आहे, हे शरीराला पीडा देतात.
परंतु आध्यात्मिक देहाला जन्म मृत्यू जरा व्याधी नसते. कारण मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे त्या व्यक्तीने पुरेपूर ती आत्मसात आणि त्या आत्मसाक्षात्कारी ती व्यक्ती झालेली असते. म्हणून जो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो तो भगवंतांचा एक पार्षद बनतो आणि शाश्वत भक्ती योगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त असतो, भगवंतांचा शिष्य, भगवंतांचा अनुसरण करणारा तो बनलेला असतो. अहम ब्रह्मास्मी, तो अगदी भगवंतांसारखाच असतो. मी ब्रह्म आहे असे सांगितले जाते की मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे जीवन विषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्येही आहे. शुद्ध भक्त हे दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतात आणि दिव्य क्रियांचे त्यांना संपूर्ण ज्ञान, पूर्ण ज्ञान असते. दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले 4 प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. परंतु जे देवतांचे उपासक आहेत त्यांना भगवंतांच्या परमधामाची कधीच प्राप्ती होत नाही. ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तींनाही श्रीकृष्णाच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. कृष्ण भावना भावित कर्म करीत आहे, जे कृष्ण भावना भावित कर्म करीत आहेत, माम आश्रित्य, त्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते. कारण तेच वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबद्दल मुळीच संशय नसतो, म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत, म्हणजेच परब्रह्माचं स्वरूप. जे परब्रह्म अगदी भगवंतांसारखेच, भगवंतांप्रमाणेच जे स्वरूप धारण करतायत ते फक्त त्या कृष्ण भावनेनेच साध्य होऊ शकतं. केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरता जे भगवंतांच्या विग्रहाची आराधना करण्यात परायण झालेले आहेत किंवा भगवंतांवर ध्यान करण्यात मग्न झालेले आहेत त्यांना सुद्धा भगवंतांनी पुढील अध्यायामध्ये सांगितलेल्या ब्रह्म अधिभूत इत्यादींचे तात्पर्य कळते. 8व्या अध्यायामध्ये जे प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत की मग ब्रह्म म्हणजे काय आहे, अध्यात्म काय आहे, भूत म्हणजे काय आहे, अधिदैव काय आहे, या सगळ्याला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत त्या ब्रह्म स्वरूपाला केवळ एक कृष्ण भावना भावित व्यक्तीच जाणू शकते. मग त्या सकाम कर्मामध्ये जरी ते अडकलेले असले तरी त्यांनी जर स्वतःला त्याप्रमाणे उन्नत केलं असेल, आध्यात्मिक मार्गात ती प्रगती साधली असेल तर निश्चितच ते भगवंतांना जाणू शकतात आणि त्या पुढच्या टप्प्यावरती ते मार्गस्थ होऊ शकतात. साधिभूतादिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकाले अपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरे कृष्ण माताजी. हरिकृष्ण माताजी, पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर श्लोक आहे आणि खूप सुंदर त्याचं तात्पर्यही प्रभुपादांनी दिलंय. अनुवाद इतका सुंदर केलेला आहे की जे भगवंतांमध्ये पूर्णपणे त्या भक्तीमध्ये मतपरायण झालेले असतात, जे भगवंतांना परमसत्य, परमतत्व, भगवंतांना एक नियंत्रक, सर्वोच्च नियंत्रक म्हणून ज्यांनी जाणलेलं आहे, मग भगवंत इतकी काळजी घेतायत की मृत्यू समयी सुद्धा ते भगवंतांचं स्मरण करू शकतात, भगवंतांना निश्चितच स्मरू शकतात. कारण बघा हा देह आहे. मग मुकुंदमाला स्तोत्र 8व्या अध्यायामध्ये खूप सुंदर दिले. ही कुठेतरी 8व्या अध्यायाची सुरुवातच आहे की मग आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये बघायचंच आहे की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण कसं केलं जातं आणि मग त्याची परिणिती काय असते हे आपल्याला पुढच्या अधिब्रह्म जे आहे त्या अध्यायामध्ये बघायचं आहे की मग या सगळ्या प्रश्नांची पण उत्तरं आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत कृष्ण भावना भावित कर्म करणारे भगवंतांना पूर्णपणे जाणण्याच्या मार्गापासून कधीच विचलित होत नाहीत. कृष्ण भावनेच्या दिव्य सान्निध्यात मनुष्य भगवंत हे भौतिक सृष्टीचे संचालक तसेच देवतांचेही नियंत्रक कसे आहेत हे जाणू शकतो. क्रमाक्रमाने अशा दिव्य सहवासामुळे मनुष्याची भगवंतांच्या ठायी दृढ श्रद्धा, निष्ठा निर्माण होते आणि मृत्यू समयी असा कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांना कधीही विसरत नाही. म्हणून साहजिकच तो भगवत धाम गोलोक वृंदावनाला प्रविष्ट होतो. या अध्यायात अनेक विषयांचं निरूपण करण्यात आलेलं आहे.
आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व्यक्तींचं तसेच ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, जन्म, मृत्यू, जरा यातून मुक्तता आणि भगवंतांची आराधना, तरीही वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केली आहे तो इतर विविध पद्धतींची पर्वा करत नाही. तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्ये, मग जन्म, मृत्यू, जराव्याधी कोणाला आहे? जो शारीरिक गोष्टींशी निगडित आहे. पण जो आत्म्याच्या पातळीवर जगतो आहे त्याला या गोष्टींची जराही तमा नाही. वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केली आहे तो इतर विविध पद्धतींची पर्वा करीत नाही. तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्ये रममाण होतो आणि त्या योगे भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास या आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीची प्राप्ती करतो. अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो श्रीकृष्णांचं गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो. त्याला दृढ विश्वास असतो की असे केल्यानेच आपली सर्व उद्दिष्टे सिद्ध होतील. अशा दृढ विश्वासालाच दृढ व्रत असं म्हटले जाते. आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. हाच सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. भगवद्गीतेचा हा 7वा अध्याय म्हणजे निश्चयात्मक किंवा दृढ विश्वासाचा सार आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या भगवत ज्ञान या 7व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. अशा प्रकारे मृत्यू समय सुद्धा भगवंत इतकी काळजी घेतात, ज्याने संपूर्णपणे स्वतःला कृष्ण भावनेमध्ये जो समरस केलेला आहे. मग भगवंत निश्चितच, मग जसं आपण बघतो हे शरीर थकलेलं असतं, हे शरीर जीर्ण झालेलं असतं, अनेक व्याधी, मग जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, अनेक व्याधी ती ग्रस्त असतं, हे शरीर ग्रस्त असतं. म्हणून हे शरीर ग्रस्त झाल्यामुळे मग कदाचित तोंडात आवाज फुटणं, डोळ्यांना दिसणं, त्या अन्ननलिका, श्वासनलिका, या सगळ्या गोष्टी, आणि मग ते जे काही आपल्याला बोलण्याचं, जे काही ज्या ज्या तोंडातून आपण मुखातून बोलू शकतो, पण ते जे काही आपला व्हॉइस बॉक्स असतो आणि त्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी त्या जीर्ण शरीराला त्या प्रकारे त्याचं जीर्ण होत असतात ते अवयव. परंतु तसं कितीही असलं, मग कफ, वात, पित्त, म्हणजे मुकुंद माला स्तोत्रामध्ये भगवंतांनी त्या मुकुंद, त्या राजा कुलशेखरांनी खूप सुंदरपणे दिलेलं आहे की कफ, वात, पित्त या प्रकृतीने ग्रस्त असा मनुष्य आहे. परंतु तो मनुष्य जेव्हा पूर्ण कृष्ण भावना भावित होतो तेव्हा निश्चितपणे भगवंत श्रीकृष्ण एवढी काळजी घेतात की मृत्यू समय त्याला भगवंतांचं स्मरण होतच होतं आणि तो गोलोक वृंदावनाची प्राप्ती करू शकतो. पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. अशा प्रकारे या भगवत ज्ञानाला, या भगवत भक्तीच्या ज्ञानाला आपण कुठेतरी सुरुवात केलेली आहे. 7व्या अध्यायापासून या भक्ती मार्गाला आपण जाणायला सुरुवात केली. काय आहे हा भक्ती मार्ग आणि कशा प्रकारे त्याचे डिटेल्स आणि कशा प्रकारे ते किती सखोलपणे आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. कोणी जॉईन व्हायचा प्रयत्न करते का? मी नीट चेक करते. वाल्मिक प्रभूजी आले. ठीक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. तर इथे आपण 7वा अध्याय पूर्ण केलाय. मला वाटतं 6:10 कमी आहेत. आज आपल्याला 7 वाजता प्रभूजींचा पण क्लास आहे. तर मला वाटतं आपण थांबूया, कारण 8वा अध्याय सुरू करण्यापूर्वी मग थोडं ज्ञान, आणि आपण उद्या सुरू करूया. उद्या गुरुवार आहे आपला नेहमीचा. तर त्याप्रमाणे काल दत्त जयंतीच्या उत्सवामुळे मी कालचा वर्ग आज घेतलेला आहे. आपण उद्या पुन्हा भेटूया 4:30ला आणि 8वा अध्याय आपण गुरुवार आणि शनिवार मध्ये निश्चित पूर्ण करूया. तर असं करून आता आपण, मला वाटतं एक या 2 महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये आपले पूर्ण होतील जवळजवळ. जास्तीत जास्त माझा प्रयत्न असेल, कारण कुठेतरी ती एक मर्यादा पण असते काही याची. पण कसं झालेलं आहे की काही वर्ग हे उशिरा सुरू झालेत. आता सुनील प्रभूजींच्या वर्गाला नंतर कंबाईन केलं याच्यात. तर पुढचा वर्ग सुरू होताना मी प्रभूजींना सांगितलंच आहे, पहिले 2 अध्याय मी निश्चित त्यांनाही त्यामध्ये जॉईन होऊ शकतात. इव्हन दे कॅन ऑल जॉईन. म्हणजे तुम्ही पुन्हा दुसऱ्या लेवलला पुन्हा रजिस्टरही करू शकता. तर तसं आता आपला 18 दिवसांचा वर्ग हा 1 जानेवारी पासून सुरू होतोय. 1 ते 18 जानेवारी आपला तो वर्ग असणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये त्या वर्गाला सुट्टी मिळालेली होती. तर आता पुन्हा जानेवारीमध्ये सुरू होणार आहे वर्ग. आणि त्यानंतर मग जे काही त्या लेवलमध्ये जे असतील आणि मग ज्यांना पुढे जायची इच्छा असेल त्याप्रमाणे आपण फेब्रुवारी मार्च मध्ये वगैरे सुरू करता येईल तो वर्ग. तर त्याप्रमाणे तुम्हालाही पुन्हा जॉईन करायचं असेल तर ती लिंक तुम्हाला शेअर केली जाईल. आणि आता सगळे तुम्ही मला वाटतं हे सोडवताय का, क्विझेस सोडवताय? कुठली काही कुणाला काही कुठला इश्यू आहे का, किंवा क्विझेस? नाही, आता तर नाही. फक्त ते पटापट सोडवावं लागतं तेवढंच आहे. तेवढंच आहे. तो मला वाटतं एक कुठेतरी एरर आहे.
एक मिनिट मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते, मग आपण बोलूया.